सो आता आम्ही खूप फेमस देवीच्या मंदिरात आहे आणि युजली इथे सगळे विलेजचे लोक दांडिया नाईट्स खेळायला येतात. मशिनीमुळे तुम्ही डबल खर्च चालू केलेला आहे, कारण जिमही करतात आणि डाएटही करतात आणि मशीनचाही खर्च, त्याच्यामुळे तुम्ही आता बघा डबल का टिबल खर्च चालू झालेला आहे. पूर्वीचे लोक याच्यावर दळायचे, पौष्टिक खायचे आणि एकदम फिट अँड फाईन राहायचे. हे माझे वडील आता नाही आहे, पण ही त्यांची आठवण म्हणून ही त्यांची बॅग आहे. हे जेव्हाही गावाला फिरायला जायचे तेव्हा ही सुटकेस घेऊन जायचे. ते पूर्वी 30 वर्षापूर्वीची आहे ही. हे बघा ही सूप आहे. आपल्या मुलांना आपल्याला दाखवायला ह्या वस्तू नाहीये आजकाल राहिलेल्या. आपण आजकाल ताटांमध्ये साफ करतो, पण आपल्या मुलांना हे सगळं दाखवायला पाहिजे. आम्ही खूप हॅप्पी आहे का आमच्या मुलांना ह्या सगळ्या वस्तू आम्हाला दाखवता येत आहे. हे माझे आजोबा असे हे कंदी ह्या घरामध्ये ठेवायचे. माझी आई हे आता दूध देत आहे. तो दूध घ्यायला आला, तो दूध घेऊन जात आहे. अँड ॲट प्रेझेंट या हॉल कमी आणि खूप जास्त वाटतोय. तुम्ही व्ह्यू घेऊ शकता. हे सगळे मुलं बघा आता सगळे एकत्र आलेले. लॉकडाऊन मुळे खूप बोर झालेले आहे त्यांना. ते आता मामांच्या इथं आलेले. बघा कसे एकत्र खाऊन राहिले आहे. एकत्र बसले, एकत्र एन्जॉय करताय सगळेजण. So now we are gonna go in this khanda. It's actually a storeroom of them. At first I used to feel like a haunted place or some kind of. It took me 3 to 5 years to understand this complete house. So it's a storeroom and you can see all the way pasara सगळीकडे नुसता पसारा. Now let's see what's here. चला दरवाजा उघडूया आणि बघूया. बघू शकता इथे सुद्धा खूपच जास्त पसारा आहे. अँड जसं की तुम्हाला सांगितलं होतं की हे घर पूर्णपणे भूलभुलैया आहे. तो आपण हे ओपन करणार आहोत आणि बघणार आहोत की हा रस्ता कुठे. तो अगेन भूलभुलैया. इथून एक जिना आहे जो की वरती जातो. सो चलो लेट्स गो. बघू शकता इथून सर्व त्यांनी त्यांचं सामान स्टोअर करून ठेवलं आहे. मे बी इट बी ऑफ फार्मिंग और एनिथिंग रिलेटेड टू दॅट. सर्व तोच सामान आहे. इवन इथे पण सर्व त्या वस्तू आहे जे ते यूज नाही करत किंवा ते नंतर यूज करू शकतात. सो इट्स लाईक दॅट. सो यप वी आर ऑन द फर्स्ट फ्लोअर ऑफ दिस बिल्डिंग और स्टोर रूम. A huge big storeroom. So here comes the dishes like Kolhapuri chicken, Gauthi chicken, chicken chili, and most importantly हे सर्व काही विलेज स्टाईल चुलीवर बनवलं आहे. त्याच्याची स्नीक पीक आम्ही तुम्हाला नेक्स्ट वीकला. ॲट प्रेझेंट आपण ऊसाच्या शेतात आहोत. सो आय युजली प्रिफर इट ॲज अ ज्यूस, कारण की ते असंच खाणं कपडे खराब होतात म्हणून आपण बोलणं खावं. त्याच्यापेक्षा ज्यूसच प्यावं.